नमस्कार, नीताज किचन रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। आज आपण खास उपवासासाठी बनवली जाणारी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहोत। चला तर मग सुरू करूया आजची ही व्हिडिओ। साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेले साबुदाणे, 2 उकडलेले बटाटे, 1 लहान वाटी भाजलेले शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, 1 टीस्पून जिरे, चवीनुसार मीठ, अर्धा वाटी तेल, चवीनुसार साखर, 1 लहान वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं। सर्वात आधी आपण भाजलेल्या शेंगदाण्याची भरड करून घेणार आहोत। त्यामध्ये आपण मिरच्या तोडून घालणार आहोत। थोडंसं जिरं। आता आपण हे मिश्रण मिक्सरला लावून घेऊ। आपण हे मिश्रण थोडंसं जाडसरच वाटणार आहोत। कढई गरम झाली आहे। आता आपण कढईमध्ये तेल घालू। तेल व्यवस्थित गरम झालं आहे। आता आपण त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आणि भरडलेले शेंगदाण्याचा कूट घालू आणि व्यवस्थित परतून घेऊ। आपण पाहू शकतो याला फेस येऊ लागला आहे। हा फेस मिरचीमुळे येतो। अगदी थोडीशी कोथिंबीर, आता आपण उकडलेल्या बटाट्याचे तुकडे घालू आणि परतून घेऊ। चवीपुरतं मीठ, आता आपण यामध्ये साबुदाणे घालणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत। आपण पाहू शकतो आपले साबुदाणे अगदी दाणेदार आहेत। त्याचे मुख्य कारण म्हणजे आपण साबुदाणे धुवून 2 ते 3 तास तसेच रेस्ट करत ठेवले होते। त्यामध्ये जास्त पाणी घातले तर साबुदाणे चिकट पिठासारखे होतात। आता आपण यावर अगदी थोडंसं पाणी शिंपडून यावर 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ येऊ देऊ। आता आपण यामध्ये साखर घालणार आहोत आणि व्यवस्थित परतून घेणार आहोत। सजावटीसाठी थोडीशी कोथिंबीर, आणि आपली साबुदाण्याची खिचडी रेडी आहे। तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करून पहा आणि कशी झाली आहे ते आम्हालाही कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। भेटू तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये नव्या रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।